तर शेतकरी बंधूंनो, हा तुम्ही आता जो महाजन कंपनीच्या क्रॉपटेक उसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आपण उभा आहोत, तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल की उजव्या डाव्या हाताला तुम्हाला इथे दिसतंय की शेतकऱ्याची पद्धत आपल्याला दिसते आहे, आणि उजव्या हाताला जी आहे ती ही क्रॉपटेक महाजनने जी आता नवीन तंत्रज्ञानावर अद्ययावत तंत्रज्ञानावर जे आता उत्पादित केलेलं खत आहे 9-24-24 क्रॉपटेक 9-24-24 ह्या खतामध्ये वैशिष्ट्य असं आहे की ह्या खतामध्ये जवळजवळ आपल्याला 8 प्रकारचे घटक आहेत, पिकाला लागणारे मुख्य अन्न घटक म्हणजे नत्रस्फुरत पालासच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये सल्फर आहे, याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे, याच्यामध्ये बोरॉन झिंक आणि याच्यामध्ये फेरस आहे, तर याच्यामध्ये हे 8 प्रकारचे घटक तुम्हाला प्रत्येक दाण्यामध्ये दिसतील, तर याचा फायदा असा होतो की पिकाला लागणारे हे 8 प्रकारचे महत्त्वाचे अन्न घटक आपल्या जमिनीमध्ये कमी आहेत, सगळ्यात महत्त्वाची घटक गोष्ट, आणि टाकताना जरी तुम्ही 8 प्रकारचे घटक एकत्रित करून टाकायचं म्हटलं तरी आपल्याला ते टाकायला अवघड आहे, सगळ्या ठिकाणी सारखं पडत नाही, तर हे जर आपण जर ह्या क्रॉपटेक खताच्या माध्यमातून जर तुम्ही टाकलं तर याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक दाण्यामध्ये हे 8 घटक सारख्या प्रमाणात असल्यामुळे तुम्हाला प्रत्येक रोपाजवळ सारखं पोषण, प्रत्येक रोपाचं सारखं पोषण या ठिकाणी होणार आहे। याच्यामध्ये एकराचा डोस जो आहे तो सुरू उसाचा किंवा खोडव्याचं जर नियोजन तुम्ही करत असाल तर 6 बॅगचा डोस आहे, त्याच्यामध्ये लागवडीच्या वेळेस किंवा खोडवा तुटून गेल्यानंतर 3 बॅगचा डोस आहे, आणि जेव्हा तुम्ही मोठी बांधणी करता त्यावेळेस तुम्हाला 3 बॅगचा डोस करायचा आहे। बेन्सल त्याच्यासोबत 20 किलोचा डोस आहे, चाळीस किलोची बॅग आहे, आणि बेन्सल सुपर फास्ट जी आहे ती 20 किलो तुम्हाला टाकायचं एकरी। तर याच्यामध्ये जर 8 साली ऊसाची लागवड करत असाल तर 2 बॅग वाढावं टाकायचं, 8 बॅगचा डोस। सल्फर आहे पण सल्फरची रिक्वायरमेंट ज्यादा आहे, तेवढ्या त्या ग्रेडमध्ये आपण सामावू शकत नाही, लक्षात आलं का तुमच्या, तर सल्फरची गरज जास्त आहे। तर हे 8 बॅगचा डोस, 8 बॅगचा डोस तुम्ही 4-4 बॅग असं विभागून टाकू शकता। एका बॅगची किंमत 1790 रुपये तुम्हाला रिटेलरकडे भेटू शकते, आणि याच्यामध्ये दुसरं महत्त्वाची गोष्ट जसं 8 न्यूट्रियंट तुम्हाला किंवा 8 घटक एकत्र सांगितले, दुसरा महत्त्वाचा घटक प्रत्येक दाण्यावर एक आवरण दिलेलं आहे, याच्यामुळे काय होतं की जमिनीमध्ये आता तुम्हाला जे क्षार दिसतात, आता ही जमीन थोडीशी खराब आहे बरोबर आहे, क्षार तुम्हाला वर आलेले दिसतात, ही क्षार म्हणजे काय आहे की हे अतिरिक्त किंवा आवांतर जे पिकाला त्रासदायक जे क्षार आहेत ते दिसतात, मुळाजवळ आले की ते तुम्हाला पाण्याचा का जमिनीचा नाही, हा पाण्याचा पण जमीन, पाण्यामुळे जमीन खराब होते, हा काळी जमीन आहे काय होतं, नाही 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 दोन्ही आहेत।